मित्रांनो यांनी सोय मात्र भारी केल्या ना. अरे मग कॅन्टीन भारी आहे. सोय तर करू याशी तेव्हा येऊन जावा. जेवणाची सोय म्हणजे फोन केल्यावर फोन करून तेव्हा फोन उचला. फोन वाय उचलता एकदा आता हिला होता पुराच कर काय त्या आधी बघा. पिकनिक झाली आमची एक. पिकनिकच झाली आहे. पुस्तक वाचू घेता येतंय ना अभ्यास करते मी. सगळंच करतो वाटतं म्हणजे. उगाच पास होत नाही. फर्स्ट विद्येचं मंदिर म्हटल्यावर रे बाबा इतक्या वेळानं वाचता पाहिजे. खूप सारे सगळे पुस्तकं जेवढे सगळे ब्रांच ते सगळे पुस्तकं भेटते. तर स्पोर्ट्समुळे फक्त शांत वाटतं आणि सगळ्यात शांत प्लेस तेच आहे आमच्या कॉलेज. होय खाली पण की काय तिकडे पण बुक्स आहेत. मोठी जागो आहे. तुझं याचा काही विषय नाही तो. लायब्ररीचं नाव बसता आम्ही अभ्यास करू. आता तू सांगशील तर काय अभ्यास करता तर करते सांगते तर सांग. चल झाली काय काय मी आता जाते कळप. आता म्हणजे मॅच आहे. तर अशा प्रकारे बॅटिंगला अपूर्वा पालेकर खेळत आहे. बघूया काय गो. हां अरे गावात सही आहे सही आहे. आम्ही आमची एएमएलची टीम जिंकलेली आहे. मी चालले माझी कबड्डीची मॅच आहे. लाईव्ह का लाईव्ह हा आता तरी सरळ हा. सिंगल पॉइंट घ्या.
जोरात बोला. लीडर आउट. करू ना सेफ या. कॅप्टन गो बॅक कॉल. ताली देऊन टाक. अभी अकेली क्या करेगी. ओए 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 साक्षी पावडर काहीतरी. पार्टी की तू पट्टी की दादा बँडेज पट्टी की पायाला लाव. वन सिंगल पॉइंट AML. कर दे.
सांगायचं आउट बोलायचं पटकन. आउट बोलायचं पटकन आणि सोडून देणार. सांगा आउट बोलायला. अरे बोल जिंकला रे. भारी खेळलाच कसला का नग पेचला रे दादा. भारी खेळलं गो. गेला खतरनाक नजर नाही लावली. एक नंबर. नजर नाही लावली. मगाचपासून म्हणता मॅच खाई गेला क्रिकेटची तेव्हा ताबत तकडे आता कोणाची आहे काय माहिती. चल तिकडे. नग बिग बघ पेचून घेतला. हे येऊन दे. हे चोरी इकडे बघ. खेळात भारी भारी गेला.
आता ही तुझी व्हायरल होणार. ह्या व्हायरल केलंच नाही तर बघ. हा मी करणार पायाचा नख पेचला तर तुझ्या कबड्डी हरलेला आता कॅन्सल. चप्पल ठेव ना. जाऊचा आमका घराकडे गो घराकडे जाऊचा मग होय रवाचा नाही. मॅच जिंकला त्याच्याबद्दल आता काय त्याच्याबद्दल खेळलाच कसा आता भारी खेळला एकदम खतरनाक. आपण सगळं राग तू तुमका धरून उचलून टाकले हा उचलले आणि पकडले ह्या जर एंट्री मारताना माका नाही टाकले नाही असतं मी सांगतो मी फोडले असतो ता सोड त्यावर मॅच चालू होती. हे हवं हे मॅच चालू होती बघ. अरे यांका हे होती मगाशी चिडवी होती ना यांका सांग यांका हरवलं जिंकला रे हा बघा. चला आता जाऊया. घराकच चालला सांग आता घराकच चाललो. जिंकला आम्ही. अजून सगळ्यांका बॅनरच लाव. अरे तो आमचं AML म्हणून सांगते काय. हा तर मित्रांनो बाबल्याची आणि ह्याची ओळख कशी त्या सुरुवातीक बाबल्याने सांगितलं नाही. आपण आपल्या देवगडचाच आहे त्यामुळे बाबल्याची आणि त्याची ओळख आहे. ह्याचे पण मोठे मोठे आंब्याचे काय बागे झाडा नाही आहेत काय काय. हा यंदा कोणा आंबे वय असतील ते कॉन्टॅक्ट करा डायरेक्ट पैशानुसार भेटी भेटेल. हां आमका काय फुकटच आहे म्हणा. आता कॅमेऱ्यात त्यांना सांगितलं ना म्हटल्यावर धन्यवाद आपल्याक नाही तुझं कॉलेज काय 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 येवा आमच्याकडे परत तुम्ही बोलवणार तर येणार. माझा कसला सर आमंत्रण देणार होतो का उत्तुंग का म्हणजे येऊ का डायरेक्ट व्हिडिओ बघतो त्या म्हणून विचार येऊ का जावा उत्तुंग का यावा. पुढच्या वेळेस आता कशात लांब उडी उंच उडी कशात भागितलं अजून आमचं खो खो उंच उडीत नाही आहे येणार. उडी पण काढू नसता रनिंग मध्ये रनिंग मध्ये येशील पण उंच उडीत नाही येणार कारण त्या काठीच्या खालनच जाणार. म्हणून आमच्याकडे उंच उडी ठेवत नाही आमच्याकडे सगळे बुटके आहेत. तेव्हा आमचा अजून खो खो खेळायचा क्रिकेटची फायनल आणि व्हॉलीबॉल आम्ही जिंकला. कबड्डीची फायनल झाला. व्हॉलीबॉल जिंकलो. कबड्डी मात्र भारी खेळला. कबड्डी खतरनाक. थँक्यू. तो माझा व्हिडिओ वाहते लोक होणार म्हणजे होणारच. जी काय तू जमते काय तो राग काढलंस मग कळायला ते तोंडावर ना पोरग्याचा धरी कापून टाकी माका भीती कसली माहिती आहे एका जर उचलून टाकल्यानंतर आता पाहिजे साला चांगली जाणार होती. अरे माका नाही उचललं नसतं माका तेवढी ताकद जिमच चालू केलंच तशी. चल भारी तुझं कॉलेज बघून एकदम खतरनाक वाटलेला. आता मी कशातच बोलावणार म्हटल्यावर येऊ का जावं तुमका ना. तर मित्रांनो हे आपला SSPM कॉलेज कणकवलीतला अपूर्वा पालेकर त्याची खास अचानक भयानक भेट झालेली आहे. अचानक मध्ये भेट झालेली आहे आणि बऱ्याच लोकांना या कॉलेज माहिती नसतात कसं आमका माहिती नाही नव्हता तर आता ह्याच्यामुळे कळलं अपूर्वामुळे कळाला. तर या कणकवलीत येतात ज्यांना जेका कोणाक आजूबाजू आपल्या जवळपास जेवढी गावात जेका कोणाक इंजिनिअरिंगमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करा SSPM कॉलेज कणकवली. आता खया ह्याची सगळी डिटेल तुमका ऑनलाईन मिळातच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. कॉलेजचं कॅम्पस एक नंबर आहे मस्त तुम्ही कॉलेज एन्जॉय करू शकता आणि सगळ्या प्रकारचं सगळं शिक्षण दिलं जातं. तर जे काय कोणाक इंटरेस्ट असतात त्यांनी या कॉलेजमध्ये येऊ शकतात. पण माझा एक एका कॉन्टॅक्ट करू नका पण येण्यासाठी पण माझा एक कॉन्टॅक्ट करा. माझा ऍडमिशन पुढच्या वर्षात करून टाक. हा याचा खास ऍडमिशन होतं बायकोन पाठवल्यानंतर बायको पाठवतली तू ऍडमिशन करूचं काम कर. एवढं काय रोज घरात जायचं लागतं नाही तर तू म्हणशील हॉस्टेल नाही हॉस्टेलमध्ये राहा. बायको दांडोगा घेऊन येत का ती बायको ती त्याची बायको म्हणजे तुझी मामी झाली. तुझ्या मागे पण दांडोग बघलं असले भाचे होते काय उपयोग नाही. चल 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 रील रवलो जावा म्हणजे काय कळटवतं की जावा आता येवा मग जावा ना परत येवा उत्तुंग काय यावा. व्हिडिओ बघतो तू तर एकटा मी पण बघते बघितलं तू स्किप करून बघतो दोरा चुकली आहेत काय कोण चुकला काय एवढं भेटलं तर बघलंय मी. चला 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 येऊ मग नारिंगरात. हो नक्की नाही चला चला बाय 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 येवा चला चल बाय बाय.